दिवचले पिळगांवच्या पंकज सायनेकारान मॅरेथॉन सूर्यनमस्काराचो वर्ल्ड रेकॉर्ड केलो। दीस उजवाडटा सावन सूर्य मावळो मेरेन 2015 सूर्यनमस्कार घालून पंकजान नवो रेकॉर्ड सेट केलो। पणजे योग महोत्सवाचे सुवातेर पंकजान हे सूर्यनमस्कार घाले। It is for the whole day. It's a Surya Namaskar marathon from sunrise to sunset. इसके पहले एक्चुअली कंटिन्यूस 4 घंटे में कोई ना किसी ने 1221 किया, लेकिन वो तो विंटर सीजन में, अभी एक समर सीजन है, लेकिन ये उससे ज़्यादा कर दिया ऑलरेडी। लेकिन ये एक मैराथन है, वो कंटिन्यूसली करने वाला, तो ऐसे कोई नहीं किया लगता है। मतलब it is not like a game, it is not like any sports or anything. This is yoga. Yoga is related to health. It is unification. So I mean, apart from the competition side, we also see that they really do the yoga in the spirit. That means the connectivity with the mind, body, and the surroundings. That is also very important. So which we are considering. Because the yoga, the principle of yoga should go to everybody, that it is not a game or it is not mechanical, it is biodynamical. First of all, thank you all for supporting me in this achieving my goal, and this Sandesh sir who helped me out throughout my achievement, and I really thank him. He is my first inspiration. Secondly, Ramdev ji Baba, Swami Ramdev, who encouraged me without actual meet, and he will be always my role model. Thank you. पंकज आमचा शालेय जीवनापासूनच ह्या योग शाखेमध्ये अतिशय इंटरेस्ट घेऊन काम करतो। त्याचे शिक्षक संदेश बारादणकर यांच्यापासून इन्स्पिरेशन मिळालं त्याला, आणि शाळेच्या स्पोर्ट्समध्ये दरवर्षी सूर्यनमस्कार सादरीकरण असायचं त्यांचं बाजूला। त्यावेळेला त्यांनी सुरुवातीला अगदी 750 सूर्यनमस्कार घातले, आणि तेव्हापासून तो सूर्यनमस्कारांच्या बाबतीत प्रकाश शोधामध्ये आला। म्हणजे सराव त्याचा नित्य चालू आहे। गोवा सरकारची जे योग शिक्षक म्हणून आहेत नेमलेले आहेत आता, त्याच्यामधला तो एक आहे। सरकारी शाळांमध्ये तो योग प्रशिक्षण देतो शिक्षकांना, आणि संगीत हे एक त्याचं वेगळं क्षेत्र, पुन्हा कला अकादमीमध्ये आणि गोवा कॉलेज ऑफ आर्टमध्ये म्युझिक शिकतोय तो। सूर्यनमस्कारांच्या बाबतीत एक त्यांना टार्गेट आपलं ठरवलं होतं 3000 पर्यंत जावं म्हणून, पण आज ते वेळेच्या ह्यात मला पूर्ण होईल असं वाटत नाही। पण एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्सचा जो काही 1221 म्हणजे 1221चा जो काही रेकॉर्ड होता, तो त्यानं आजच्या दिवसात इथं पूर्ण केलेला आहे। आणि वी आर प्राऊड अबाउट इट। आम्हाला खरंच भूषण वाटतं, नो वर्ड्स टू डिस्क्राईब। हे बुलेटिन हांगाच सोंपता। ह्यो खबरो तुमकां prudentmedia.in वेबसायटीर लायव्ह पळोवंक मेळटात। नमस्कार।